आधार कार्ड घटनात्मकदृष्ट्या वैध असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. नागरिकांची वैयक्तिक माहिती आधारद्वारे सुरक्षित असल्याचं न्यायालयानं केलं स्पष्ट. पॅन कार्डसाठी आणि आयकर भरण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य, मात्र बँक खाती, सिम कार्ड आणि शाळा महाविद्यालय प्रवेशासाठी आधारची गरज नाही, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. सरकारी नोकऱ्यांमध्ये पदोन्नतीसाठी अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणासंदर्भातला पूर्वीचा निर्णय मोठ्या पीठाकडे सोपवायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. लोकहिताच्या दृष्टीनं पारदर्शकता आणण्यासाठी न्यायालयीन कामकाजाच्या थेट प्रक्षेपणाला सर्वोच्च न्यायालयाची अनुकूलता. साखर उद्योगांसाठी केंद्र सरकारनं जाहीर केलं 5,538 कोटी रुपयांचं पॅकेज. नव्या दूरसंचार धोरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि सर्जिकल स्ट्राईकला 2 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं भारतीय जवानांच्या पराक्रमाचं दर्शन घडवण्यासाठी 28 ते 30 सप्टेंबर दरम्यान देशभरामध्ये पराक्रम पर्वाचं आयोजन. नमस्कार, 9:30 बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. केंद्र सरकारची आधार योजना घटनात्मकदृष्ट्या वैध असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे, मात्र बँक खाती, सिम कार्ड आणि शाळा महाविद्यालय प्रवेशासाठी आधार अनिवार्य नाही. खासगी कंपनीला आधार कार्ड मागता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्या अध्यक्षतेखाली 5 न्यायाधीशांच्या पीठानं आज आधारच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर निकाल देताना त्याच्या वापराची व्याप्ती निर्धारित केली. प्राप्तीकर विवरणपत्र दाखल करण्यासाठी आणि पॅन कार्ड मिळवण्यासाठी आधार अनिवार्य असेल असं न्यायालयानं स्पष्ट केलं. तसंच सीबीएसईकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, वैद्यकीय प्रवेशासाठी नीट अर्थात राष्ट्रीय पात्रता परीक्षा आणि विद्यापीठ अनुदान आयोगाच्या परीक्षांसाठी आधारची गरज नसल्याचं न्यायालयानं आपल्या निर्णयामध्ये नमूद केलं. तसंच विविध प्रकारच्या सरकारी योजना आणि अनुदानासाठी देखील आधार अनिवार्य नसल्याचं सांगितलं. आधार कायद्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या गोपनीयतेच्या अधिकारांचा भंग होत नसल्याचं मत देखील न्यायालयानं व्यक्त केलं. आधार नोंदणीसाठी किमान माहिती गोळा केली जात असल्याचं निरीक्षण नोंदवत याचा उपयोग समाजातल्या वंचित घटकांना सक्षम करण्यासाठी आणि स्वतःची ओळख निर्माण करून देण्यासाठी होऊ शकतो असं न्यायालयानं सांगितलं. या प्रणालीमध्ये योग्य प्रकारच्या सुरक्षा उपायांचा पुरेशा प्रमाणामध्ये अवलंब केला असल्यानं बनावट आधार कार्ड मिळण्याची अजिबात शक्यता उरत नाही असंही न्यायालयानं सांगितलं. या निर्णयाचं भाजपानं स्वागत केलं आहे. सरकारी नोकऱ्यांमध्ये पदोन्नतीसाठी अनुसूचित जाती जमातीच्या उमेदवारांच्या आरक्षणासंदर्भात आपला पूर्वीचा निर्णय मोठ्या पीठाकडे सोपवायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. पदोन्नतीसाठी आरक्षणाबाबत यापूर्वीच्या एम नागराज प्रकरणातला निर्णय न्यायालयानं योग्य ठरवला. न्यायालयानं पदोन्नतीमधल्या आरक्षणाबाबतचा निर्णय घेण्याचा अधिकार राज्यांना दिला, मात्र त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांचं निर्धारित केलेल्या निकषांचं पालन करावं असं न्यायालयानं स्पष्ट केलं. पदोन्नतीमधल्या आरक्षणासाठी मागासलेपणाची पुष्टी देणारी माहिती गोळा करण्याची गरज नसल्याचं न्यायालयानं सांगितलं. नागराज प्रकरणामध्ये आरक्षणासाठी माहिती गोळा करण्याचे निर्देश देण्याचा निर्णय मात्र सर्वोच्च न्यायालयानं चुकीचा ठरवला. 2006 या प्रकरणामध्ये न्यायालयानं पदोन्नतीसाठी अनुसूचित जाती जमातीच्या कोट्याबाबत निकष ठरवले होते, मात्र याचा विचार करण्यासाठी 7 न्यायाधीशांच्या पीठाची गरज नसल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं. न्यायालयीन कामकाजाच्या थेट प्रक्षेपणाबाबत सर्वोच्च न्यायालयानं अनुकूलता दर्शवली आहे. अशा प्रकारच्या प्रक्षेपणामुळे लोकांमध्ये आपल्या अधिकारांबाबत जागरुकता निर्माण होईल आणि न्यायालयीन कामकाजामध्ये अधिक पारदर्शकता निर्माण होईल असं मत सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केलं. यासंदर्भात लवकरच योग्य ते नियम निर्धारित केले जातील असं न्यायालयानं सांगितलं. याबाबत ज्येष्ठ वकील इंदिरा जयसिंग, कायद्याचे विद्यार्थी स्नेहिल त्रिपाठी आणि स्वयंसेवी संस्थेनं याचिका दाखल केली होती. यावर न्यायालयानं हा महत्वपूर्ण निर्णय दिला. साखर उद्योगाला नवचैतन्य देण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं आज साखर उद्योगांसाठी 5,538 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. आर्थिक व्यवहार मंत्रिमंडळ समितीनं आज ह्या पॅकेजला मंजुरी दिली. शेतकऱ्यांना उसाची एफआरपी देण्यासाठी त्याचप्रमाणे येत्या काळामध्ये अतिरिक्त साखरेचं उत्पादन अपेक्षित आहे, त्यामुळे हा निर्णय घेतल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. नव्या दूरसंचार धोरणालाही मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. राष्ट्रीय डिजिटल संचार धोरण असं या धोरणाचं नाव आहे. दूरसंचार तसंच माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये मोठं परिवर्तन झाल्याच्या पार्श्वभूमीवर नवं दूरसंचार धोरण असल्याचं जेटली यांनी सांगितलं. देशात सगळीकडे प्रत्येक माणसाला 50
MBPSची एकसारखी दूरसंचार यंत्रणा उपलब्ध करून देणं, डिजिटल पायाभूत सुविधा आणि सेवांना संरक्षण देणं या धोरणाअंतर्गत 100 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक वाढवण्याचा सरकारचा उद्देश आहे. वस्तू आणि सेवाकर संकलनाची सॉफ्टवेअर यंत्रणा GSTN या कंपनीची 100% मालकी सरकारकडे घेण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत घेण्यात आला. वैद्यकीय परिषद कायद्यामध्ये बदल करण्याच्या वटहुकुमालाही आज मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या वटहुकुमानुसार वैद्यकीय परिषदेऐवजी प्रशासकीय यंत्रणेचं नियंत्रण या व्यवसायावर राहणार आहे. भारतीय सुरक्षा दलानं दहशतवाद्यांवर केलेल्या सर्जिकल स्ट्राईकला 2 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं भारतीय जवानांचं साहस, पराक्रम आणि बलिदानाचं स्मरण करण्याच्या दृष्टीनं देशामध्ये 28 ते 30 सप्टेंबर दरम्यान पराक्रम पर्वाचं आयोजन करण्यात आलं आहे. 28 तारखेला नवी दिल्लीतल्या इंडिया गेटवर या पर्वातला मुख्य कार्यक्रम होणार असून संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील. यावेळी संरक्षण मंत्री विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. देशभरातल्या 51 शहरांमध्ये 53 ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सशस्त्र दलाच्या पराक्रमाची छायाचित्र आणि चित्रपट दाखवण्यात येतील, तसंच संरक्षण साहित्याचं प्रदर्शन देखील भरवण्यात येणार आहे. लष्कराच्या T-72 या रणगाड्यांमध्ये सुमारे 2300 कोटी रुपये खर्चून 1000 इंजिन्स बसवायला संरक्षण खरेदी परिषदेनं मंजुरी दिली आहे. संरक्षण मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकामध्ये ही माहिती देण्यात आली आहे. या इंजिनांमुळे या रणगाड्यांची क्षमता आणि वेग वाढणार असल्यानं ते रणांगणामध्ये अधिक प्रभावी आणि बहुउपयोगी ठरणार आहेत. तंत्रज्ञानाच्या हस्तांतरण संरक्षण खरेदी परिषदेनं संरक्षण खरेदी प्रक्रियेतल्या इतरही अनेक सुधारणांना मंजुरी दिली आहे. या खरेदी प्रक्रियेचा वेळ कमी करण्यासाठी आणि ती अधिक सोपी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. जम्मू काश्मीरमधल्या सोपोर जिल्ह्यामध्ये सुरक्षा दलानं 2 दहशतवाद्यांना ठार केलं. परवापासून सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरु होती. आता ही चकमक संपल्याची माहिती काश्मीरचे पोलीस महासंचालक SP पनी यांनी दिली. ठार झालेल्या 2 दहशतवाद्यांपैकी एकाची ओळख पटली असून तो पाकिस्तानातल्या विविध दहशतवादी कारवायांमध्ये सामील होता. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीची तयारी तसंच पक्ष संघटन मजबूत करण्याच्या दृष्टीनं भाजपा प्रदेश कार्यकारिणीची बैठक उद्या मुंबईमध्ये होत आहे. या पार्श्वभूमीवर आज मुंबईतल्या वसंत स्मृती या भाजप कार्यालयामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली भाजप नेत्यांची बैठक झाली. गेल्या 4 वर्षांमध्ये भाजपच्या नेतृत्वाखालील सरकारनं आणि भाजपा पक्षानं केलेल्या कामाचा आढावा उद्याच्या बैठकीत सादर करण्यात येईल. त्याचप्रमाणे आगामी निवडणुकांसाठी पक्षाच्या सज्जतेविषयी माहिती देण्यात येईल असं भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी वार्ताहरांना सांगितलं. उद्याच्या बैठकीमध्ये कृषी आणि आर्थिक ठरावावर चर्चा होऊन ते संमत करण्यात येतील असं ते म्हणाले. विरोधकांच्या आरोपांना जशास तसं उत्तर देण्याची रणनीती या बैठकीमध्ये आखण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. आगामी निवडणुकांसाठी शिवसेनेशी युती करण्याची भाजपची तयारी आहे असं मुनगंटीवार यावेळी म्हणाले. गेल्या 4 वर्षात भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीच्या सरकारने राज्याच्या जनतेसाठी कृषी क्षेत्रात व विविध क्षेत्रामध्ये प्रगतीच्या संदर्भात व लोककल्याणकारी योजनांच्या संदर्भात जे निर्णय केले त्याची ही माहिती चर्चेच्या माध्यमातून व प्रस्तावाच्या माध्यमातून राजकीय व कृषी प्रस्ताव सादर करून त्यावर चर्चा घडवून महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा या कार्यसमितीच्या बैठकीचा उद्देश असणार आहे. नौदलाची लढाऊ जहाजं विद्यार्थ्यांना आणि सामान्य नागरिकांना विनामूल्य पाहण्याची संधी भारतीय नौदलानं उपलब्ध करून दिली आहे. मुंबईतल्या बेलॉर्ड पियर इथल्या नेव्हल डॉकयार्ड परिसरातल्या टायगर गेट इथं येत्या 29 तारखेला विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षकांसह सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत ही जहाजं पाहता येतील. यावेळी विद्यार्थ्यांच्या पालकांना परवानगी नसेल, मात्र येत्या 30 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबरला सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत सामान्य नागरिकांना देखील नौदलाची ही जहाजं पाहता येतील. राज्यातल्या 26 जिल्ह्यांमधल्या 930 ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सरासरी 79% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त JS सहारिया यांनी आज मुंबईत दिली. ऑक्टोबर 2018 ते फेब्रुवारी 2019 या दरम्यान मुदत संपणाऱ्या आणि नवीन ग्रामपंचायतींसाठी हे मतदान झालं. यात 930 ग्रामपंचायतींच्या सदस्यांबरोबरच सरपंचपदाच्या थेट निवडणुकीचाही समावेश आहे. मतमोजणी उद्या होणार आहे.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये कोल्हार इथं जिल्हा सैनिक कल्याण बोर्ड आणि जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशनच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये स्वच्छता ही सेवा हे अभियान राबवण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कर्नल राजेंद्र कुमार जाधव होते. स्वच्छता अभियानामध्ये ग्रामस्थांचा सहभाग महत्वाचा आहे. एका दिवसामध्ये स्वच्छता अभियान पूर्ण होऊ शकत नाही असं जाधव यावेळी म्हणाले. अतिरिक्त जिल्हा अधिकारी भानुदास पालवे यावेळी उपस्थित होते. ग्रामीण भागातल्या लोकांना स्वच्छतेचं महत्व पटवून देताना त्यांच्यामध्ये एकसंधपणाची भावना निर्माण करून त्यातून गावाचा सर्वांगीण विकास साधायला हवा असं मत पालवे यांनी व्यक्त केलं. कोल्हार इथल्या ग्रामपंचायत कार्यालयापासून जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेपर्यंत स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या भरारी पथकानं आज मुंबईमधल्या काही ठिकाणी प्लास्टिकच्या गोदामांवर धाडी टाकून हजारो किलो प्लास्टिकचा साठा जप्त केला आहे. पर्यावरण मंत्री रामदास कदम यांच्या आदेशानुसार भरारी पथकानं मुंबईतल्या मालाड, चिंच बंदर आणि मस्जिद बंदर इथल्या प्लास्टिक गोदामांवर धाड टाकून प्लास्टिक जप्त केलं. मालाडमधल्या गोदामातून 1,359 किलो प्लास्टिक, चिंच बंदरमधल्या गोदामातून 1,300 किलो प्लास्टिक तर मस्जिद बंदर इथल्या दुकानातून 4,000 किलो प्लास्टिक जप्त करून संबंधितांना प्रत्येकी 5,000 रुपये दंड ठोठावण्यात आला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचं भरारी पथक आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ब विभागानं ही कारवाई केली. पुण्यामध्ये खडकवासला इथं 6व्या इंडियन नॅशनल कोस्टल हार्बर आणि ओशन इंजिनिअरिंग या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्रीय जल आयोगाचे अध्यक्ष एस मसूद हुसेन यांच्या हस्ते परिषदेचं उद्घाटन झालं. जागतिक तापमानवाढ, वातावरण बदलामुळे समुद्राची पातळी वाढत आहे, त्यामुळे सागरी मार्गे होणाऱ्या व्यापाराच्या समस्या येत्या काळामध्ये वाढतील असं मत हुसेन यांनी व्यक्त केलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संदेश चित्रफितीद्वारे कार्यक्रमामध्ये दाखवण्यात आला. या परिषदेमध्ये 100 अधिक शास्त्रीय आणि तांत्रिक स्वरूपातील प्रबंध सादर होणार आहेत. सागरी व्यापारासमोरील समस्या आणि उपाय या विषयावर तज्ञांची चर्चासत्र होणार आहेत. परिषदेचा समारोप 28 सप्टेंबरला होणार आहे. आणि आता क्रीडावृत्त. दक्षिण कोरियामध्ये सेऊल इथं सुरू असलेल्या कोरिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये भारताच्या सायना नेहवालनं दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केला आहे. महिला एकेरीच्या पहिल्या फेरीमध्ये तिनं आज दक्षिण कोरियाच्या ह्यू मिन किम हिला हरवलं. पहिल्या फेरीच्या दुसऱ्या एका सामन्यामध्ये भारताच्या वैष्णवी जक्का हिला मात्र अमेरिकेच्या बेवेन झँगनं 21-10, 21-9 असं सरळ नमवलं. पुरुष एकेरीतही भारताच्या सौरभ वर्माचं आव्हान पहिल्याच फेरीमध्ये संपुष्टात आलं. क्रिकेट. संयुक्त अरब अमिरातीमध्ये सुरू असलेल्या आशियाई चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये अबुधाबी इथं पाकिस्तान आणि बांगलादेश यांच्यामध्ये सुपर 4 फेरीचा सामना सुरू आहे. नाणेफेक जिंकून बांगलादेशनं प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. बांगलादेशची सुरुवात अडखळत झाली. मुशफिक अर्जी अर्धशतकी खेळी आणि मोहम्मद मिथूनच्या दमदार फलंदाजीमुळे बांगलादेशच्या डावाला आकार मिळाला. बांगलादेशचा संघ 48 षटकं आणि 5 चेंडूमध्ये 239 धावा करू शकला. 240 धावांचं लक्ष घेऊन मैदानात उतरलेल्या पाकिस्तानची अवस्था खराब फलंदाजीमुळे 2 गडी बाद 3 धावा अशी होती. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा पाकिस्तानच्या 3 बाद 24 धावा झाल्या होत्या. या सामन्यातला विजेता संघ अंतिम फेरीमध्ये शुक्रवारी भारताविरुद्ध खेळेल. हिमाचल प्रदेशमध्ये लाहोरच्या डोंगराळ भागामध्ये जोरदार हिमवृष्टी झाल्यामुळे अडकलेल्या आयआयटी रुडकीच्या सुमारे 50 विद्यार्थ्यांची हवाई दलाच्या हेलिकॉप्टर्सनी सुटका केली. हे सर्व विद्यार्थी गिर्यारोहणासाठी या भागात गेले होते. या सर्वांना लष्कराच्या मदत शिबिरामध्ये हलवण्यात आलं आहे. लाहोर स्पिती भागामध्ये अडकून पडलेल्या लोकांच्या सुटकेचे प्रयत्न सुरू असून काल संध्याकाळपासून 350 अधिक जणांची सुटका करण्यात आली. परदेशी पर्यटकांसह अडकून पडलेले इतर सर्व जण सुरक्षित असून त्यांना हवाई दलाच्या हेलिकॉप्टर्सच्या मदतीनं परत आणण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती हवाई अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान पांगी आणि भारमौर इथं भूस्खलनामुळे बंद केलेला रस्ता वाहतुकीसाठी आता खुला करण्यात आला आहे. हवामान. राज्यात आज काही जिल्ह्यांमध्ये पावसानं हजेरी लावली. सोलापूर शहर आणि परिसरामध्ये गारांसह मुसळधार पाऊस झाला. सांगलीमध्ये सायंकाळी पाऊस झाला. कोल्हापूरमध्ये देखील पावसाच्या सरी बरसल्या. येत्या 2 दिवसांमध्ये संपूर्ण राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आधार कार्ड घटनात्मकदृष्ट्या वैध असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. नागरिकांची वैयक्तिक माहिती आधारद्वारे सुरक्षित असल्याचं न्यायालयानं केलं स्पष्ट. पॅन कार्डसाठी आणि आयकर भरण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य.
मात्र बँक खाती, सिम कार्ड आणि शाळा महाविद्यालय प्रवेशासाठी आधारची गरज नाही, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय। सरकारी नोकऱ्यांमध्ये पदोन्नतीसाठी अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणासंदर्भातला पूर्वीचा निर्णय मोठ्या पीठाकडे सोपवायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार। लोकहिताच्या दृष्टीनं पारदर्शकता आणण्यासाठी न्यायालयीन कामकाजाच्या थेट प्रक्षेपणारा सर्वोच्च न्यायालयाची अनुकूलता। साखर उद्योगांसाठी केंद्र सरकारनं जाहीर केलं 5538 कोटी रुपयांचं पॅकेज। नव्या दूरसंचार धोरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी। आणि सर्जिकल स्ट्राईकला 2 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं भारतीय जवानांच्या पराक्रमाचं दर्शन घडवण्यासाठी 28 ते 30 सप्टेंबर दरम्यान देशभरामध्ये पराक्रम पर्वाचं आयोजन। याबरोबरच बातमीपत्र संपलं। पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर। नमस्कार।